पापलेट तंदुरी, चिकन काली मिरी कबाब, प्रॉन्स रवा फ्राय आणि क्रॅब लॉलीपॉप. असा भरगतचा स्टार्टर आमचा इलेला. टेस्ट बघतोय आणि एकदम पांढरा दिसता म्हणजे समजून जायचा. फ्रेश एकदम आणि सुक्का नाही, मस्त असा मस्तपैकी खेकडो अगदी. हया मटन थाळी आणि हया सुरमई थाळी. तर 3 थाळी आम्ही मागवल्या. हे बघा, खेकडा थाळी तर माका लय भारी दिसतात. टेस्ट एकदम भारी आहे. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी, कालच दीपालीचं शेवटचं गुरुवार झालो आणि आज शुक्रवार हा. तर दीपालीक मी बोललो होतं जेव्हा तुझे गुरुवार संपतील लगेच तुका मी माशाच्या हॉटेलमध्ये घेऊन जाईन म्हणून. तर आता आम्ही वडाळ्यात जाणार आहोत. कसं म्हणजे कमेंट लय इले होते, मासोळी, त्याच्यानंतर चैतन्य आणि माऊली असे 4-5 हॉटेलचे जास्त लोकांनी कमेंट केले होतं. तर आज आम्ही वडाळ्याचा, कारण त्या साईड का आम्ही गेलो नाही वडाळ्या साईडला कधी, तर आज आम्ही वडाळ्याच्या माऊली हॉटेल का जातो आणि दीपालीचा 1 महिन्याचा उपवास आम्ही सोडणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. आता आम्ही जातो वडाळ्या का, आणि आता वाजल्या 10:30 वाजल्यात. आता आम्ही डोंबिवलीत जाणार, डोंबिवलीवरून वडाळ्यात जाणार. तर चला लेट्स गो. आम्ही डोंबिवली स्टेशन का इलो आणि आता आमची ट्रेन पण इलेली असा. एक ट्रेन सोडलो आम्ही, आता हे दुसरी ट्रेन आहे. बाबलो पुढे इलो. मी दादर का येऊन पोचलो आणि ऐसून आता टॅक्सी पकडून आम्ही जातो. दोस्ती एकर्स लाईनीत उभे आहो आणि टॅक्सीची पण लाईन लागली आहे. तर आता बसू आम्ही. का हो, खाना खाई. तर आता मस्तपैकी नवीन गाडी इलेली असा. दोस्ती एकर्स वडाळा सुपरफास्ट का इलव आणि दोस्ती आर्केट नाही, दोस्ती एकर्स. आणि आता माऊलीच्या थंय जातो. हॉटेल माऊली थंय हा वाटता. आणि कवगे आहे स्वागतासाठी उभा आमच्या. आणि ऐसून समोरच माऊली दिसता. कार्पेटवर आम्ही इलेले असो. आणि माऊली हॉटेल माऊली खय जाऊया, थंय पण आणि हय पण. हय जाऊया पहिले, चला. आपल्या काय खय जाऊसा. नमस्कार नमस्कार नमस्कार. चमत्कार दाखवा आता काय तो. हो हो, नक्की. हे खय बसूया. आणि त्या साईडला काय, इकडे पण आपलं त्या साईड का पण हा. हो, दोन्ही साईड. इंटेरियर वगैरे जबरदस्त हा. आणि हे त्या साईडला पण आहे, जाऊया. चला चला. डॅन थैसून थैसून आहे. आणि यांच्या जागा पण आहे अडवल्याने. थंय जरा गर्दी होती म्हणून आम्ही हय इलो. ह्या नवीन आहे वाटतं. हे नवीन आहे का. हां, आणि ते जुना वाटतं. 2 गाळे घेतल्याने वाटतं. पहिले एकच होता. पहिले पण 2 एकच होता. हां हां, आता 2 वाढवल्याने. मराठी माणसाचा धंदो वाढू देत. आणि इंटेरियर वगैरे मस्त केल्याने. हे बघा, ही माडी आहे वाटतं वर. आणि वर काय लाईटी, चाक लावलेला खटाऱ्याचा. पडला तर हे कपाळ मोक्ष व्हायचं. आता आम्ही 12:30 वाजता येलो म्हणून कोण नाही. तरी पण त्या साईड का लोक आहात, ह्या साईड का कोण नाही. तर आम्ही आता बसतो. मेनू कार्ड, चाय पाणी वगैरे विचारा आमका. पाहुणे येलो. 4 स्टार्टर सांगितलं आणि थाळी 3च सांगूया, संपत नाही. आणि काहीतरी कोलंबी राईस वगैरे काहीतरी सांगू, नंतर बघू, किंवा बिर्याणी काहीतरी सांगूया. तर आता हे 4 स्टार्टर आम्ही सांगतो. बाबल्याक सांग, मग ऑर्डर देतो आपलं. पापलेट तंदुरी आणि चिकन काली मिरी कबाब 4 मस्तपैकी हे करू सांगा. चुलीत बाजूक सांगा जरा निकाऱ्यावर. पापलेट, एक प्रॉन्स रवा फ्राय, एक क्रॅब लॉलीपॉप, एक पापलेट तंदुरी, एक चिकन काली मिरी कबाब. ओके ओके ओके. स्टार्टर इलेले असत. आणि आता दीपाली हाय सांगणार काय काय हा. आता पापलेट तंदुरी, चिकन काली मिरी कबाब, प्रॉन्स रवा फ्राय आणि क्रॅब लॉलीपॉप.
असा भरगतचा स्टार्टर आमचा इलेला आणि चौगांका 4 आणि बाबा जिया लय खुश झालेली आहे आमची, कारण हाच तसाच, कारण हे स्टार्टर दिसतातच भारी आहेत, कधी खातो असा झालेला. हे बघा ग्रीन चटणी वगैरे, शूटिंग बाजूक ठेवा म्हणतात, खाऊया. तर आता आम्ही खातो, जास्त वेळ काढत नाही. कसा चिकन कबाब? चिकन काळे मिरी कबाब खरंच लय भारी आहे आणि एकदम सॉफ्ट शिजला. आता सांगते हिला तर पहिला ह्या घ्यावा स्टार्टर का काळे मिरी कबाब, जबरदस्त आहे बघा, एकदम सॉफ्ट शिजला, जबरदस्त. आणि हे बघ डेकोरेशन पण फुल आहे, सरेल असं. डेकोरेशन फुल केलेला. भावेन का सरेल नाही? सेकंड साइड बी साइड पापलेट दामदामणी करून देते. वाटलं कसा भावी टेस्टी नक्की ना. खूपच भावी कबाब डेकोरेशन करून दिलेलं. बघा टाकाय भावी काढून बघूया. तो खाता मस्त दिसता, मस्त. भावी कसा बघूया. हा मी आता टेस्ट बघतोय आणि एकदम पांढरा दिसता म्हणजे समजून जायचा, फ्रेश एकदम आणि सुका नाही, मस्त असा. जे घे जी आहे टेस्ट मस्त. आणि पापलेट लय मोठा होता. बघ आणि हे पण लय देतं आणि त्याच्यावर. प्रॉन्स पण सरले, तीनच रवल्या. इथे एक टेस्ट करते मी प्रॉन्स रवा फ्राय ना. एक क्रॅब लॉलीपॉप एकच रवलं म्हणजे हे सर्व खाला. तो काही नाही खाले नाही, 6 होते. Six बघ ना. होते. आवडलं म्हणजे जिया? 5 खाले. मग क्रॅब लॉलीपॉप घ्यावा येईल असं काय. हे पण चांगला होता, पापलेट पण चांगला, स्टार्टर सगळ्यात चांगले. पण एक नंबर हे होता. 2 नंबर आहे, 2 नंबर म्हणजे 1 नंबर माझ्यासाठी आहे. हे सगळ्याच 1 नंबर आहे. क्रॅप लॉलीपॉप ना टेस्टी आहे एकदम, पण डीप फ्राय आहे त्यामुळे मी नाही, पण जे का आवडा ते का लय भारी आहे, आता टेस्टी आहे एकदम. नको आहे ते मी खाते. हा बघा आता. आणि हे एकदम हेल्दी ऑप्शन आहे. प्रोटीन पण आणि डीप फ्राय नाही, तेल नाही, काय नाही. काळे मिरी कबाब लक्षात ठेव. हे घेऊ काय त्याच्याबरोबर? घ्यावा. हे काय पुदिना, पुदिनाची चटणी आहे. जबरदस्त, एक नंबर. प्राईस ना सांगला सगळ्याची. प्राइस माझी 300 आहे. तुमची चिकन काय ते? काळी मिरी काळे मिरी कबाब. कबाब 300 एकदम म्हणजे नक्की घ्यावा. प्राइस पण बरोबर आहे, सगळ्यांची प्राइस व्यवस्थित आहे, फक्त ह्याची प्राइस जरा जास्त आहे. भावी सांग प्राइस किती आहे? 950, 900, 950 रुपये. हे थोडी जरा जास्त आहे पण प्राइस. टेस्ट राहते का? टेस्ट आहे म्हणजे दुसरा म्हणजे पापलेट Size मोठा, पण, size. काय काय ठिकाणी 500 रुपयापर्यंत असतात, पण छोटा असता पापलेट, ह्या मोठा पापलेट, म्हणून माका वाटतं 950 असतात, पण ते माका लय वाटतं. जिया तुझे सांग. आणि हाय क्रॅब लॉलीपॉपचे 280. लय ते पण स्वस्त. परवडता. 280 मध्ये हे मस्त आहे आणि लहान मुलांना काय कोणाकडे आवडा, एवढा मस्त क्रिस्पी आहे. आणि हे माझे पण- प्रॉन्स 330. ते पण सांग. मग सर्वात 330. स्वस्त मी आहे 300. नाही हा ना 280. हा 280. आणि भाविका काय टेन्शन नाही आहे. कितीचा पण देवा तुम्ही. 4000चं दिलं तरी चालेल. 4000 पापलेट तंदुरी. पापलेट लय महागच असतं. या फुल कोण खाणार? काय करूया, आधा पदा करूया काय? तू का हवा? कोणा हा, पाहिजे पाहिजे. जबरदस्त आहे. ह्या बघा सगळ्यांनी टेस्ट घेऊया. अरे काकडी जाते काय टेस्ट घेऊचा, आता काय वेगळा आहे का? ही पण मीच खाते काकडीच आहे. कारण मीच मागवलंय. आणि ह्या पाना कसली आहेत? लाल टोमॅटो. टोमॅटोची पानं, पण वाटत ना अजिबात, त्याला वेगळाच वाटतं. हे काय आहे सांगा?
अरे आपण आहे फुला रोज आहे मम्मी हे घेतलं माझ्यासाठी बघा. भावे मम्मी पण देतो हे घे मम्मी नाही सॉरी हे घे दीपाली तुझ्यासाठी मी एक खाऊन देतो एक पाकळी खाल्लं हे घे खुश ना दीपाली शेवटी काकडी कोणाकडे गेली जियाकडे माझ्याकडनं दीपालीकडनं जियाकडे आणि आता जियाकडनं भावीकडे गेलेली आहे काकडी ह्यानी धड नाही खाल्या तू नको खाऊ ह्या उलट मस्त लागतं खाऊ का काय खावसा माहित नाही त्यांना बोचा आहे काय नाही तुमका नाही समजा ह्या बघ आई किती आता बघ मास दीपाली ह्याचा काट बाबा ह्या एक नाही 200 आणि 300 रुपयाचा नाही आता 950 रुपये महिनाभराचे भाजीपाला आहे त्याच्यात 2 आठवड्याचं ह्या आपलं माझा काळी मिरी बरा वाटत होता जियाचा पण मस्त वाटत 280 माझा पण बरं 330 रुपये कोलंबे छोटे होते पण हे पण खावा मग मटण थाळी घेऊया ना का भाकरी आणि ह्या नको ना थाळी घेऊया म्हणजे सर्व आहेत माका सुरमई थाळी घेतात त्याचा रोजचा ठरलेला आता सुरमई थाळी क्रॅब घेतात क्रॅप थाळी बापरे थाळी नको 3 बस झाले तुका मग आमच्यातलाच खाशी ना नाही तर काय राईस वगैरे घेतं बिर्याणी प्रॉन्स राईस प्रॉन्स ठीक आहे हे काय तर जिया क्रॅप थाळी बापरे मजा बाबा जियाची आमच्या तर हाय आमच्या आता थाळी इलेले असत आणि हाय हा खेकडा थाळी मस्तपैकी खेकडो अगदी हा मटण थाळी आणि हा सुरमई थाळी तर 3 थाळी आम्ही मागवल्या हे बघा खेकडा थाळी तर माका लय भारी दिसता जियाची आमच्या मजा आणि ही माझी मटण थाळी आहे आणि ही सुरमई थाळी तर काय काय थाळी दिलेला हे का घाय झाली वाटतं तर अरे एक येऊचा ना काहीतरी तुझं राईस प्रॉन्स राईस तर तो येऊचा बाकी तर आमचा आहे तिघांचे इलेले थाळीओ सुरमई थाळी हवी सांग प्राइस चल प्राईस सांग आणि काय काय आता आपण सांग 750 ओके आणि काय काय आता सांग खाता ना रोज खाता आता सांग काय काय भाकरी कांदा लिंबू आणि सोलकढी हे काय आहे ठेचा तो ठेचा आहे आणि हे सांग चल जवळा हा ओके ह्याच्या काय आतमध्ये काय बघूया आता बघ एक कढी आहे आणि हे पण आहे बांगड्याचा होता टिकला भात आणि भाकरी सुरमईचं मोठं तुकडो माझा कसली थाळी आहे ही माझी मटण थाळी आहे तर हे बघा मटण आणि ह्याची थाळी प्राईस चुकीची ठेवले नाही यांच्या किती रुपये 420 मी 420 आहे याची प्राईस आहे 420 एक तर तुम्ही 410 तरी ठेवा कोण काय तो बाबलो काय मालकाक सांगू आता 430 तरी ठेवा 420 म्हणजे काय आणि तर हय हा माझ्यावर काय काय आता सांगते हसून सुरुवात करते भात मटण खिमो तांबडो रस्सो पांढरो रस्सो मस्तपैकी ठेचवा सोलकढी कांदा लिंबू हे बघा कांदा लिंबू हे वडे आणि फायनल का आहे मटण आई शपथ नळी आहे बघ मटण खतरनाक आहे एकदम जबरदस्त थाळी आहे मटण थाळी तर आज पाय लय दिवसाने मटण खाणार आहे मी हे घे तुझा सबस्क्रायबर पण येले त्याचं गाव तुमचं गाव नाही सांगितलं आपले सातारा अरे म्हणून तांबडा पांढरा रस्ता खाला होता सातारात पण चालतं ना मालवणी कळता भाषा कळतात मासे आणि चिकन सारी भाषा कळते ना पण बोलता येत नाही जशी आता काठी भाषा समज जी असा समोर आहे असा
मैदानात ये. हा आता ही आमच्या जियाची आहे खेकडा थाळी आणि मजबूत आहे खेकडो. हे बघा जिया सांग बघू प्राइस काय आहे जिया? 650. बापरे. आणि चल जिया सर्व बरोबर सांगितलं ना ह्याच्यातला तर तुका आज बक्षीस एक पा देणार तुला मी. नाही मग चला स्वीट देऊ काहीतरी तुका. चल सर्व बरोबर सांगू गवा. चल जिया आमचा बरोबर सांगता बघूया. चपाती रस्सा रस्सा द्या. रस्सा तांबडा पांढरा रस्सा तो पांढरा रस्सा जवळा टिकला. संपला विषय. आणि इकडे फलंदाज भात ठेचा तो मिरचीचा ठेचा. हा संपला तो बक्षीस नाही. आता पुढचा सांग. आता सोलकढी कांदा लिंबू खेकडा. ओके एकासाठी जरा चुकलंस तू खेचासाठी. आणि भात इंद्रायण नाही ना साधू आवडता. वाडा कोलम आवडता डिमार्टचा वाडा कोलम. खायचो राईस हा कोलम हा आपला वाडा कोलम. हा डिमार्टसून आणताच वाटतं एकदम होलसेलमध्ये. तर हय आता आम्ही सर्व तुमका सर्व माहिती सांगून झालेली आहे. प्राईस पण आणि काय काय हा त्या सर्व तुमका डिटेलमध्ये आम्ही आता सांगितलेलं असं. आता आम्ही वेळ नाही काढत. आम्ही आता सुरुवात करतो. दीपाली आता तुझा राईस येत नाही कोलंबी तोपर्यंत तुका ह्याच काम घ्या फोडून द्यायचं. फोड फोड फोड. अरे माझ्या अंगावर उडात तर भीती वाटता. तोडतो तोड़ दो भैया ये दीवार टूटती क्यों नहीं? टूटेगी कैसे? रहा टूट गए. तू जिया काढून देतं का तू स्वतः खातं? फ्रेश हा आणि भरलेलो हा मेन म्हणजे. नाही तर अक्षरशः रिकामी असतात. ह्यो पण मस्तपैकी भरलेलो होतो. पेंदे पण भरलेले आहेत आणि डेंगे पण भरलेले आहेत. आता हे गर्दी वाढली वाटतं. 3 पुरिया खाल्लाय हे 22 घेतले. पुरिया मला चांगले लागतात पण मी कसा हेल्दी हवा ना. टेस्ट एकदम भारी आहे. पीस मोठे दिले नाही होते बा. 4 पीस आहेत आणि एक हे नळी दिले. नळीच्या पुढे काय आहे काय बघा. भरलेली आहे नळी. मग मस्त चिकन आणि एक खिमा आहे याच्यात. खिमा कसा लागतो तो बघूया. खिम्यापेक्षा ह्या भारी लागतात. म्हणजे येवा जेव जेवण जा. माऊली देवा माऊली. हमारा मटन मसाला है. पांढरा असतो. ग्रेव्ही पण लय दिलेली आहे बघा. लखपत अगदी भरलेली अगदी ग्रेव्ही. रोटी 4 तंदूरी रोटी. ह्याची पण ग्रेव्ही चांगली आहे. मटनची पण चांगली आहे. माझं राईस तुम्ही कॅन्सल केला वाटतं. तू आता हेच खा चपात्या. याच खातोय तेव्हा त्याने त्या असं ताटलेत खाल्यात बारक्या. जेवण होईल पण तुझे राईस नाही. हे मटन भारी आहे. पीस मोठे आहे त्याचे. मजा आली. थाळी मोठी आहे. दोघं खातील. खरं चपाते पण 3 असतात. खेकडो असता मोठो पांढरो रस्सो असता. जोलो वगैरे सर्व ठेचो वगैरे. ठेचो तर आम्ही खाऊ शकत नाही लय बाबा तिखट असता. दीपाली अब राईसच खाता. राईस सोलकढी आणि काय तर
ग्रेव्ही याची खेकड्याची ग्रेव्ही. सोलकडीवर लय जोर मारलास. बरी लागली वाटतं. जबरदस्त सोलकढी. आणि हे काय खातात भावी? हे काय चॉकलेट मोज काय आहे का? चॉकलेट मोज मोज ह्याची आज मोज या खरंच. ह्या काय खाता? कॅरेमल कस्टर्ड. कसा जिया तुका बराच लागणार. तुम्ही सोलकडी पिवा. सोलकढी एक नंबर हेल्दी ऑप्शन. चला झालं ना सरेलाच ना. भावी काय धडपडता किती? भावी काय झाला का धडपड? चाटून खा ना आता बोट घालून खा ना. कोण? जेवण खाणार ना पुसून चाटून पुसून. आणि हा बघा अरे पप्पाची बेइज्जती नको कर. बेइज्जती. अरे पण ताटात ना घराकडे हॉटेलात नाही घराकडे पण तर असं सगळे बाहेर ठेवणार आणि एवढं सगळे ठेवणार. आणि हा बघ कसा अगदी चाटून पुसून अगदी काय नाही कोणा काय ठेवलेलाच नाही. ह्यांनी पण त्याच केलं नाही. हे काय जेवण जात नाही दाटून पुसून. हा ते चाटून पुसून खाणार नाही. आणि लोक म्हणतात बारीक. बारीक नाही ते काय खायच नाही काय नाही. तर मंडळी जेवण झाला आमचा. तर आता आम्ही उठूचे श्लोक म्हणतो. हा, जेवण पण झाला. बाबीची इज्जत घालून पण झाली. आता आम्ही डोंबिवलीसाठी जातो. वाजलेत आता 3:30. लवकर आटपलं. सर्व्हिस क्विक आहे यांची लगेच आणून देतात. आणि काय काय हा आणि ह्यांचा काय टेस्टी हा आणि काय टेस्टी नाही आम्ही घरात जाऊन सांगतो. नाही तर हे ऐकतं ते बघ पण मालकात जाऊन सांगत होते ह्या चांगला नाही. होय होय. तर गपचूप आम्ही घरात जाऊन सांगतो. हे नाही सांगत काही सर्व ऐकतं. भिंतिंका पण आहे का नत. त्यामुळे आम्ही घरी जाऊन सांगतो काय काय हा चांगला होता काय काय नाही. चालत ना चला ना. चला 2 ठेवलेले आहेत बॉडीगार्ड. आम्ही काय बोलतो ते बघू का. तर म्हणजे आता आम्ही निघतो. जास्त टाइमपास नाही करत. 3:30 वाजले. 3:30 4:30 5:30 पर्यंत आम्ही डोंबिवलीत पोहोचू. चला लेट्स गो. बाय बाय. तर म्हणजे काल आम्ही वडाळ्याच्या माऊलीत जेवण इलो. खरंच लय भारी जेवण होता. आणि काल व्हिडिओचे एंड नाही केले तर आज ह्या व्हिडिओचे एंड करते. जेवण ओव्हरऑल सर्व ठीक होता. स्टार्टर तर लय भारी होते. आणि सर्वात एक मोठा प्रॉब्लेम वाटला तो म्हणजे पापलेट तंदूरची प्राइस जी 950 रुपये म्हणजे लयच होती. पण त्या पापलेट मोठा होता आणि एकदम फ्रेश होता. आणि साईज त्याची म्हणजे नॉर्मली तंदुरी पापलेट 500-600 रुपयापर्यंत भेटतात. पण ती छोटी असतात. हा पापलेट मोठा होता. आणि त्या एरियानुसार म्हणजे तो अँट ऑफ हिल वडाळा मुंबई एरिया होतो त्यामुळे ते प्राइस असणार. पण पापलेट सोडला तर सगळ्यांची प्राइस सर्व व्यवस्थित होते. 200, 250, 300 ह्याच रेंजमध्ये होते. म्हणजे सर्व ठिकाणी असतात तसेच रेंजमध्ये होते. आणि चव सांगूची तर खरंच भारी आहे. तंदुरी आयटम लय भारी होती. आणि गेलास तर मी सांगेन चिकन काळी मिरी कबाब लय भारी होता एक नंबर. आणि मटन थाळी खाल्ली ती पण भारी होती. आणि सुरमईचा म्हणजे ते जास्त तेलात फ्राय केलेली होती त्यामुळे मला थोडी आवडली नाही. बाकी सुरमई लय मोठी होती आणि भारी पण होती. कारण आमका कमी तेलात ती खाऊची तळलेली सवय आहे. बाकी सर्व तर लय भारी होता काय प्रश्नच नाही. आणि हा व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपला जसा जावा माऊली वडाळ्याचा पण आपला जसा. बाय.